हा देहात्मसंगम अपवाद परम अनिवार्य. स्वभावे हे परस्पर भिन्न, परी दोघांचा स्नेह विलक्षण. एका न गमे दुजिया वीण, वेगळे न क्षण राहती. तरी हा देह आहे नश्वर, आत्मा निर्विकार अक्षर. दोघांचे प्रेम अपरंपार, तेणेच संसार परिभ्रम. आत्मा तेच शक्ती महत, तियेहूनी सूक्ष्म अव्याकृत. तेच आकाश प्रकृती अव्यक्त, माया ही वदत तिये सची. या सर्वाहूनी पुरुष सूक्ष्म, तेथेच इंद्रियादिकांसी उपरम. तीच अंतिम गती परम, शुद्ध ब्रह्म ते हेच. ऐसा आत्मा हा संसारी, भासे माया कर्मानुसारी. असूनी स्वये निर्विकारी, स्फटिका परी निर्लेप. स्फटिक लाल काळा पिवळा, जैसा रंग तैसी कळा. परी तो सर्वा रंगा निराळा, विकारा वेगळा निर्मळ. माळावरील जैसे मृगजळ, शुक्तिकाधिष्ठित रौप्य झळाळ. पाहता दोरीचे वेटाळ, नसता व्याळ आभासे. दोरीवरी सर्पारोपण, वस्तुगत्या अप्रमाण. तैसेच मी देह हा अभिमान, मिथ्या बंधन मुक्तासी. देहेंद्रिय मनः प्राण, आत्मा याहूनही विलक्षण. स्वयं ज्योति शुद्ध चैतन्य, विकार विहीन निराकृती. देह बुद्धी मन प्राण, या सर्वांचा जव अभिमान. तव ते कर्तृत्व भोक्तृत्व प्रमाण, सुख दुःख भान अनिवार्य. वटकणिका सूक्ष्म किती, गर्भी साठवी वटवृक्ष शक्ती. अगणित कणिका वृक्षापोटी, वृक्षकोटी तयात. ऐसे कणिके गणित वृक्ष, आप्रलयांत देतील साक्ष. ऐसेच विश्व प्रत्यक्ष, अवलोका लक्ष देऊनी. शाश्वतता निर्भयता मुक्तता, स्वतंत्रता परमात्म प्राप्तता. हीच जीवाची साफल्यता, इति कर्तव्यता जन्माची. मोक्ष नाही ज्ञानाविना, विना विरक्त न पवे ज्ञाना. संसार जो वाटेना अनित्य मना, स्फुरेना कल्पना विरक्तीची. त्या अनित्यत्वाच्या वाटे, विश्वाभासे दृष्टी फाटे. तेणे पांथस्थ मध्ये चाकाटे, जावे कोठे आकळेना. ऐसा हा विश्वाभास, चिन्मात्री मिथ्या माया विलास. प्रपंच जात स्वप्न विन्यास, तदर्थ प्रयास का व्यर्थ. स्वप्नातून जागृतीत, येताच स्वप्न होय अस्तंगत. म्हणून जो निजस्वरूपी स्थित, तया प्रपंचार्थ स्मरेना. विना आत्मैक्यत्व विज्ञान, विना आत्मयाथात्म्य प्रकाशन. तुटावया शोकमोहादि बंधन, जागृती आन असेना. जरी सर्वाहूनी श्रेष्ठ ज्ञान, बाबा उपदेशित रात्रंदिन. तरीही भक्ती मार्गाचे अवलंबन, सर्वसाधारण निवेदित. वदत ज्ञान मार्गाचे महिमान, मार्ग तो रामफळा समान. भक्ती मार्ग सीताफळ सेवन, स्वल्प साधन रसमधुर. भक्ती ही सोज्वळ सीताफळ, ज्ञान हे परिपक्व रामफळ. एकाहूनी एक रसाळ, मधुर परिमळ तैसाच. रामफळ गर्भीचा गीर, फळ काढून पिकविता उगीर. वृक्षीच पिके तो धरी जो धीर, तयासीच मधुर लागे तो. रामफळाची गोडी सरस, देठेसी परिपक्व होई जो तरूस. उगीर लागे पडता भुईस, अति मिठास वर पिकता. वरचे वर जो पिकवू जाणे, तेणेच त्याचा आस्वाद घेणे. सीताफळ हे सायास नेणे, अल्पगुणे बहुमोल. रामफळासी पतन भय, ज्ञानियाही नाही निर्भय. झाला पाहिजे सिद्धी विजय, लव हयगय कामानये. म्हणून साई दयाघन, बहुधा निज शिष्या लागून. भक्ती आणि नामस्मरण
याचे